नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? चांगले आहात ना? मी महेंद्र मोहिते आपले सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल पाखरांची शाळामध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आपल्या शाळेमध्ये क ते ज्ञ पर्यंतचे मुळाक्षरे शिकणार आहोत. आधी मी म्हणतो, मग तुम्ही म्हणा. तर चला मग आपण लगेचच सुरुवात करू क ते ज्ञ पर्यंतचे मुळाक्षरे. क कप, क कप, ख खडू, ख खडू, ग गवत, ग गवत, घ घर, ख घर, च चमचा, च चमचा, छ छत्री, च छत्री, ज जहाज, ज जहाज, झ झबले, ज झबले, ट टरबूज, ट टरबूज, ठ ठसा, ट ठसा, ड डमरू, ड डमरू, ढ ढग, ढ ढग, न बाण, न बाण, त तलवार, त तलवार, थ थवा, त थवा, द दरवाजा, द दरवाजा, ध धरण, द धरण, न नळ, न नळ, प पतंग, प पतंग, फ फणस, फ फणस, ब बदक, ब बदक, भ भवरा, ब भवरा, म मगर, म मगर, य यज्ञ, य यज्ञ, र रथ, र रथ, ल लसूण, ल लसूण, व वड, व वड, श शहामृग, श शामृग, ष षटकोन, श षटकोन, स ससा, स ससा, ह हत्ती, ह हत्ती, ड बाळ, अड बाळ, क्ष क्षत्रिय, श क्षत्रिय, ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर,